सुरेख कशी भितरस हेंची ಹೊಡೆ ಮೇಲೆ ಗುಲ್ಲೋಚಕ್ಕ ಕರೆಕ್ಟ್ ಟೈಮ್ ಹೊಯ್ಕೋ तू भितरस को हंगे चुर यापळया हा आईली म्हणता एका मिनिट हो घरा आज वग्गे लिंक मो कसन समाचार समाचारो कसं म्हणून सांगता हंग बैस तुगला कसं की निमगू का हवे मिगे लागू लकवे कसन लोक असिले गाबरी दवत सर कसं नागो सैबिनी अशीची वनमलांदो फोन केलेल्वे वही म्हणता पैती फोन केलेले आता अधिक मासा श्रावण नवे चोडी पूजेची नाका मग निमगिले मग कळल प्रसंग हवे सुरवेरी समा उलेत असिला बा मागे असिल म्हणके एक नमने बेचारा उलेत फोन दवर न सोडले कसं क्या बा कसं म्हणू कळली बा हुई वे सुरेखंदो ती कसं उरलेल की गो ना बा सुरे कसं उलेत पाप ती वासरीन तसिले ही तुळसी लक्ष्मी पूजे कपचाक म्हणाइले तशदान तन दोघई बितर कसं की उलेत असिलीन ते हा हंग बैसनो वनमाला लग फोनन तुलेत असिले सुरे चंद कोण उलेली आबा कसं म्हणू कळली असिल म्हणके क्रमने बेचारा रुलेली फोन दवर न सोडली मागिरी तिक फोन कर का म्हणलेतले मग दल्लेले ना हिगेले लक्ष्मी पूजे हे ते म्हण हंतू दल्ले अत्तने गडेन तू तिक फोन कर का म्हणसिले तितले बेटर तुम्ही आईलेन पळे येते सुरेखा ए सुरेखा योगो हंगा हन्ने उलेले म्हणके दत्तस मो आज इत्ते वग्गे आईलेन ते तवळी मावने उच पळेला बा अत्ता हन्ने आईलेन मो कसने अप्पेल कुडले येऊ का म्हणून कळना गो तुका येत की ना आता आईले म्हणता चिके रब्बती हंगे चूर पिया बजितस मागिरी हे बटाट घालून येता 2 मिनिट रब्बती म्हाका रक्चर जायना गो म्हाका अर्जंट उल्लोच काम आसा स्टव बंद करून यो हंगा येत की ना हांव तुका दरदरी दोन तांडून हाडका महिनाता कसं रे तुकाजी कसं खेळा मने कोपून उलयतस ती पाप वासरीन तस कसं झालं तुका कसन दल्ला वे कसन दल्ला हे सुरेखान कसन काम केला गो तसं तुका हाव कसं केला म्हणता आज हाव घरात उकून बाहेर येवचनी तू कितापती करचक घरात उकून बाहेर वचका म्हणून घरा भितरी बैसून कितापती करी येत कसं उलेली हो तू कसं उलेल तू मिगेल अक्कल बग्गे ये महिनाता कसं झालं तुका कसं त्याला म्हणे कोपतस विषय कसं म्हण होगूर उल्लोच दायनावे म्हाका सांग तुमो कसन विषय म्हण तू कुगत नावे तू आणि मर्तप्पाजन उलेले पूर्ती हांव ऐकला ऐकूनची अधिक निमगीत असं कसदल्ला तुगा लहान पडलरी वनमालाल फोन येवे म्हण निमगेलींते तू पडलरी टीचर कोपतस विषय कसा म्हण कोणे पण सांगती राब मा सांगता चिक्की राब ए सुरेखा तू सांग तू मिगेल अक्कल बग्गे कसम पुरा उरलेली गो तुमगे अक्कल बग्गे कसने उरलेली मो हाव हुन्नेला गुल्लेनशी सुमार महिना दाम गेले माय उलेतत नवे आता मी कसने सांगता ती ऐकता तितलेची हुन्नेला गुल्लेले ना आणि हाव हुन्ने कसं उलचस तुम्ही कसं सांगतात म्हण मग किती कळताना होई अबा तू कसन उलेली म्हणून तुका गोतू ना होई तू मन दुख तशी उलेली विसरली दलरी अक्कक तश दत्वे तिक ते हृदय एक सम लागला तिथलं सुलभक ती विसरना कसं गो कसं नाही तांगल घरान खवचा ना हंग खवचा असं म्हणश कसं की उलेली खी मुगो कितलं गो धैर्य तुका मिगेल अक्कल घरान तू खवचा ना म्हणू तुका कोण गो संगीले अय्यो रामा हाव किती नष्प्र उलेल्या हाव वनमाल हन्नेल खबर काणी कसं के केदन उलेल के हाव कोणाला सांगला के हे पुरा कसले तुम्ही पुराशी म्हणतात मग भारी बेजार देतस विषय कसा म्हणू तिके आलोचन कोण गे येते ಒಟ್ಟು ಉಲ್ಲ ನಕತಿ ಒಟ್ಟು ಉಲ್ಲ ನಕತ್ म्हणू तू म्हाका सांगतो मो हे तू लोकदल पुढे आलोचन करक आसिले तू कोणाला की सांगले तन्नी आणि कोणाकी सांगले तन्नी आणि कोणाकी अशी जावन लास्ट आमगेले कन्न आयले
तू करचे काम असं पळे तू को समोर थपराक घाल का गो ಏಯ್ ಏಯ್ ಕಸ ಕತ್ತಸ್ರೆ ತು ಹಾ ಮಿಲ್ಲತಿ ಕರ್ನರೆ ಬೈಲ ಮಚ್ಚ ಇಲ್ಲ ಮುರೆ ತು ವಸತ ಕಡೆ ಒತ್ತಿಕಿನ ಹಾತುಕು ಬರ್ಸುಕ ಆತ हा मिगेल्सन चांगी म्हणू मत्तेर बसकोरांग घेतला ताका ती अश करतस हिणे अक्कल वैरी नाकनातील पुरा सांगलाक हे गोतस वे तांगे ते खाऊचे जेवचक ना तशी अशी म्हण पुरा ती ते कितले बेजार करून घेतले गोतस वे तुका तुम्ही सांगत नाही हाकेत ना अपनी हन्नलवर कसने उल्लेली आवे आ फोनान चढ उरले ना वै त्याला हंगा येईल ना वन्ने चंद कोण पडून घ्या नवे कसंद उल्लेत वे मग वन्नल घरा वच्चक चिक्के न चीटाक मला हल्ली घर ते एक नमने रात्री पुरा कीडनी येतात म्हण चिक्की मई त्या सुळरी मग वन्नल ಬಗ್ಗೆ दवा ತಂಗಲ್ ಗಚ್ಚಲ್ ಬಗ್ಗೆ कसने एक बेजार ना कंचे है ना मग वन्नल वर एक नमने भारी अभिमान हाव गायन लगी तुळसी लगी प्रा कितली की पण सांगला मिगेल हन्नी भारी चांगी भारी काम करते ती दिकून त्या घरांतू दीस काणस भारी हे करता ತಂಗಲ್ घरा गेल्यावर खुशी रहता कितले चंद कोण आतिथ्य करता तशी प्रमाण बेलारी मिगेलर कोण केशपुर सांगलार वाढना मिगेल बामणाने अपुर नमगल मग ते भारी बेजार देतस मैनाता कोण की कसं की मल्ली म्हणू तू हिगेलवर ह्याना मने कोपची समने रे विषय कसा म्हणू फस्ट अर्थ कोण गे मागे रुल्ले होईरे मैनाತ ಗಾದೆ ಹಸ್ಮು ಕಣ್ಣಾರೆ ಕಂಡರೂ ಪರಾಂಬರಿಸಿ ನೋಡು म्हणू चिक्की राब चिक्की ताळमे घे विषय कसा म्हणू आम्ही चर्च करूया वनमालाक फोन करूया अना अक्का दवो फोन कर नका ती सांगील ऐक येती सुरळीत येत बेजार रस्ता मागिरी आम्ही फोन केल मागिरी ती कणिके बेजार चढ दत्ता तुमक हे विषय सांगील कोण म्हण ती वत ऐकोन निमगिता तेदना अमके म्हण आम्ही सांगता ती तांक कोण सांगिले अमकेन अशी एक वचून मागीर ते विषय होड दत्ता ती कोणालकी ನಂಬಿಕೆರ್ सांगला मागिरी ತಂಗೆले वैर ನಂಬಿಕೆ कळून घेवचे नजनव तिने आणि कसने ती कष्ट असल्यारी कोणालागी सांगून घेना ती राब कसा विषय म्हणू मागीर पळया मक्क संख्ये हे सुरेखल वैरी अनमानु हिने कसंकी उलयला नारे मारया तीन कसने उल्ले निरे तुंची पळे नवे आमगेल घरा येते ना कितले चंद कोण पळोंग घेती तिचेर एक वाईट अभिप्राय नारे कोण की कसं की म्हणला कस तीन कसा म्हणली की त्यांनी कसं ऐकल की त्या अनेकल कन्ना वचून त्या कसंदल की विषय कसं म्हण करेक्ट पण गोत ना सुरेखल मಟ್ಟक हाव ग्याರಂಟಿ दित्रे तीन कसने म्हणलेल ना इत्याक म्हणरी सुरेख मी एद्रकस तिक्का पाप पै बस अर्दकून पोणू तिथली पुरा अवस्थेदಲ್ಲ अत पाप ती काम करतस काम करता एक गडी वचून निदता तिगेल कष्ट ती अस तसं रस्ताना असल प्रति उल्लैत रे मारया तू उल्लोकदಲ್ಲರಿची आलोचन कर करे ए सुरेखा आनु अम्मा तुगल सपोर्ट असत म्हणू बारी मेरू नका गू हे कडे मिगेल अण्णनी अम्मन सांगला म्हण हाव नुतस हाव विचारसीन अशी सोणा खई पुणी तू हे प्र उलेलेल होई म्हण दौका नवे मागिरी त्या मिनिटादकू तुगल जागो भायर असता तुक एक मिनिट गररापचे सोणा तशी तुक भायर घालत पडावा मैनाता तू भारी चूक करतस सुरवेका तुक विषय कसा म्हणू गोत ना विषय गोत नाशी ह्या नमने कोपून तिक सौचच पडे महा अपराध ते तज्वे रीती घरातून बाहेर घालत म्हणत मुरे कसं झालं तुका मत गीत समज की कशी एक पक्ष सुरेखन उल्लेले म्हण करूया तीन कसले उल्लेल म्हण आलोचन कर का नवे वनमालन कसं म्हणल की हिन तिक कसे जवाब दिल की हे पुरा पडो का नवे अक्क तुगल अशा पुरो न्याय कोणाल परास म्हण पडो का नवे तुवे हे पुरा आलोचन कर नशी एकदम तिक्का घरातून बाहेर घालची म्हणत मुरे आम्ही कसं नंग नुता बसतात म्हण लेकलावे तिक्का निंगितल नातवे अकड आम्ही असती तकड तिगल कुळाच असती हेंची लास्ट पळा अनेक पण तुगल तोंडान तशी घरातून बाहेर घालता तशी अशी म्हणून उत्तर आईल म्हणारे पळ तुका होई रे मैनाता तुगल अम्मन सांगचे करेक्टस विषय कसा म्हणून पळे नशी ಒಟ್ಟು ಉಲ್ಲೋಚನಜ್ರೆ
होय होय तुमको पुरा दुवेल आणि पुत्तलपशी ही सूनच भारी मुख्य तिका मात्तर बस करून घेतली ती फाय खंय पुणी महिन्यातल बैले नश केले महिन्यातल बैलेन तश केले तश म्हणले म्हणून मी गेल ना येवका नव्हे तेदना सुरेखाक मात्र नाही तुमका हांव बली सोडयता कसं की कोण गे ती कसने बेजार कोण घे नकमा तू खंचन मनेश म्हणून आमकाय गोतस तू तशी उरलेना म्हणून आमकाय खात्री अस दलरी कशी उतरा निमगुचे एक समाधान कतीरे तू खंय दवा वनमालाक कसंदा उरलेला गो मा होई गो सुरेखा पक्ने तू उलेलस तरी सांगून सोडम्मा मग गोतस तू भारी चांगी तर शुल्ले ना म्हणून अशीची तू कसने दव अशी कने उतराक म्हणून त्या कसंदा तिक बेजार दल्लावे असलं सांगून सोडे सन्नन तुझी आम्ही पूर्ती क्लिअर करून घेऊ का ना तश कसने उलेलेले ना मोन्ने लगुले नशी 3-4 महिने वैर दल्ले तुमको गोतस बसर दुकून पडली मागीर नितल कडेन तशी असेल आता नव्हे आता एक 10-15 दिस दुकून हांव चिकेची त्या कडेकड भोवून चेकचूर काम करचे हांव कसने उलेलेले ना तुमगे लगदवो कोणा लागी हांव उलेलेले ना हांव चड म्हळ्यार हांगा गायना लागनी तुळशी लागुलयता आनी हांव कोणा लागी उलयतवे हांव दले मिगेल घर दले खंयी पुणी अप्रूपाक आमी 3 जण ಒಟ್ಟು ಮೇಣ್ ಬೌಂಚಾ ವತ್ತತಿ त्यावे हे पय्ये दुकिन खंयी वचना पयरी तुळशीकर लक्ष्मी पूजेक होंटी घेतली आनी आयली थंय वरे चडवेल बैसनी मिगेले कष्ट मागदल्ला वचून मिगेल हन्नेल ಬಗ್ಗೆ हांव तशी उलयतवे बेजार कोण घेना गोमा हांकां कसं कीची चढून धरला कसा म्हण पळोवया